अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी नाही कुणाचे कोणी बहीण कुणाची बाहू कुणाचा बहीण कुणाची बाहू कुणाचा कोण कुणाचे सगे सोय रे कोण कुणाचे सगे सोय रे अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून नाही रे नाही कुणाचे कोणी आई विना आपल्याला या जगात कोणी नाही आई विना आपल्याला या जगात कोणी नाही बाळा कोणाला किती पण जीव लावला कोणाला किती पण जीव लावला शेवटी ते आपल्याला परक्यासारखंच वागणूक देतात शेवटी ती आपल्याला परक्यासारखी वागणूक देतात म्हणून सांगतो बाळा तुला म्हणून सांगतो बाळा तुला कोण कुणाच नाही या जगात कोण कुणाच नाही या जगात स्वार्थासाठी सगळेच येतात जवळ स्वार्थासाठी सगळेच येतात जवळ पण ज्या वेळेस स्वार्थ मिळत नाही तेव्हा ते लांब होयाला बघतात पण त्यावेळेस स्वार्थ जर मिळत नसेल तर लांब होयाला बघतेत म्हणून सांगतो बाळा फक्त आई बापालाच जीव लाव म्हणून सांगतो बाळा फक्त आई बापाला जीव लाव मी जी भोगलं ती तू भोगुनी मी जी भोगलं ती तू भोगुनी एवढीच माझी आहे अपेक्षा एवढीच माझी आहे अपेक्षा कारण मी सांगतो आपली आई गेली की कोणी नाही कुणाचे ज्याला आई आहे त्याला आईची किंमत नाही ज्याला आई आहे त्याला आईची किंमत नाही आई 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 कितीतरी केलं तर आई कधी बोलणार नाही कधी बोलणार नाही म्हणून सांगतो लेकरा आई बापाचं मन कधी दुखू नको रे लेकरा म्हणून सांगतो लेकरा आई बापाचं मन कधी दुखू नकोस लेकरा कारण ही सगळी दुनिया आहे फक्त स्वार्थासाठी कारण फक्त ही दुनिया आहे फक्त स्वार्थासाठी अशीच एक व्यक्ती म्हणजे आई बाप आहे त्याला कधी स्वार्थ नाही कधी स्वार्थ नाही कधी स्वार्थ नाही कधी स्वार्थ नाही आज माझं मन एवढं दुखावलं आज माझं मन एवढं दुखावलं माझ्या छातीत दुखायला लागलं माझ्या छातीत दुखायला लागलं रातभर कंबर चमकते तरी कोणी नाही म्हटलं काय दुखत तुमचं तर कोणी नाही म्हटलं काय दुखत तुमचं त्याच जागी जर माझी आई असती त्याच जागी जर माझी आई असती
तर रातभर आईला झोप लागली नसती, रातभर झोप लागली नसती. कारण एकच आई आपल्या लेकराचा जीव जाणू शकते. कारण एकच आई फक्त अशी जगात आहे आपल्या लेकराचं दुःख जाणू शकते. बाकी सगळे स्वार्थासाठी, बाकी सगळे स्वार्थासाठी. कोणी नाही कुणाचे रे, कोणी नाही कुणाचे रे. आज मी हृदयातून अंतकरणातून बोलतो ग बाळा. फक्त मी जी भोगलं ती तू भोगुनी, फक्त जी मी भोगलं ती भोगुनी. यासाठी हे मी बडबड करतो या, बडबड करतो या. रातभर कंबर दुखती, रातभर कंबर दुखती, पण कोणी विचारपूस केली नाही. पर जास्त दुखायला लागलं, फक्त जास्त दुखायला लागलं, त्रास सहन होईना त्यावेळेस नवीला जाण. बायको मात्र शेजारची उठली, बायको मात्र शेजारची उठली. आणि त्यावेळेस न काही बोलता सम्राट मलम लावला. तेव्हा कुठं जीवाला थोडा पार झोप लागली, तेव्हा कुठं तरी जीवाला माझ्या झोप लागली, झोप लागली. आई नंतर काळजी करणारी, आई नंतर काळजी करणारी फक्त बायकोच आहे, फक्त बायकोच आहे, फक्त बायकोच आहे. मानव जन्म आला म्हणून, मानव जन्म आला म्हणून कोण कुणाचं आई बाप होयाचं राहत नाही. सगळेच जन्माला आले ते आई बाप झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून म्हणून सांगतो, म्हणून सांगतो बाळा ह्यात बघ जरा, म्हणून सांगतो बाळा ह्यात बघ जरा. आई बापाची, आई बापाची कदर करायला शिका, आई बापाची कदर कराय शिका. आज आई नाही तरी, आज आई नाही तरी माझं घर सुन सुन वाटतय, माझं घर सुन सुन वाटतय. शोभा नाही घरादारला, शोभा नाही घरादारला, फक्त आई विना, फक्त आई विना. किती पिन येऊ दे तुमचे मित्र मंडळी, किती पिन येऊ दे तुमचे मित्र मंडळी. आया बाया बहिणी तरी पिन आई शिवाई या घराला शोभा नाही, या घराला शोभा नाही. काय मग कसं झालं आपलं अंतकरणातलं बोलणं. आज मी तुला घेऊन बसलोय. तर मित्रांनो, जी माझ्या मनाला दुःख वाटलं ती मी आज तुमच्या समोर एक येडी कथा मी सादर केलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा. मी काय पाठ केलेलं काय नाही, जे माझ्या अंतकरणात, जे माझ्या तोंडात आलं मी ते सगळं बोलून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ते कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करायला कोणीही विसरू नका, नुसतं बघून जाऊ नका. लाईक करा, कमेंट करा. चला भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत बाय.